नमस्कार, मी नीता परत एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आहे या घरातला दुसरा दिवस आणि बरीचशी कामं आतापर्यंत केलीत। आता वाजलेत 2 तर 2 आत्ता जस्ट मी आंघोळ केली आणि याआधी किचनचं सेटअप केलं। तेवढं व्यवस्थित नाही झालंय, पण जो काही पसारा होता जो एका साईडला लावला होता तो सगळा क्लीन केला आणि तो शेल्फमध्ये टाकला। ठीकठाकच लावलाय, पण अजून एकदा छानपैकी करेल, कारण आता तेवढ्या गोष्टी कळत नाही। जसं राहता राहता एक एक गोष्ट मला कळेल की कुठली वस्तू मला कुठे इझी घ्यायला होईल, इझी पडेल घ्यायला। तर त्यानुसार मी सगळ्या सामानाची नंतर व्यवस्थित मांडणी करेलच, पण आतापुरती मी किचन सेटअप केला आहे आणि बाकीचेही आता हळूहळू होत आहे। सो हे करता करता खूप उशीर झाला आणि आत्ता जस्ट मी आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर छान असं झोपावंसं वाटतंय, पण ते आता नशिबात नाही, ते लहानपणीच मिळतं। सो आता स्वयंपाक अर्धवट झालाय, चपात्या झालाय, आता मला वांग्याचं भरीत करायचं आहे। त्यानंतर सिंक भरून भांडी पडली आहेत। आजही बाहेर जायचं आहे, 1-2 गोष्टी आजही आणायचं आहे। सो आजचाही दिवस बिझी आहे, म्हणजे 10 दिवस झाले असतील माझं रुटीन एकदम बिझी आहे। सो असं खूप थकल्यासारखं वाटतंय, असं वाटतं की कधी कधी सगळं सोडून द्यावं आणि छान मस्त निवांत झोपावं, पण जो घरात पसारा दिसतो कम्फर्टेबल नाही वाटत, एक इरिटेशन होतं, फ्रस्ट्रेशन होतं, त्यामुळे तोही करणं गरजेचं आहे। चला तर मग आता जास्त उशीर नाही करत, बाकीचं तर झालंच आहे। आता भूक लागली आहे, सकाळी केला होता नाश्ता पण असाच टाईमपास नाश्ता होता आणि आता मग मी भरीत करते, त्यानंतर जेवूया। जेवल्यानंतर थोडा टाईमपास होतोच, टी व्ही नाही आहे त्यामुळे तेवढा टाईमपास होत नाही। रियांशही बिचारा कंटाळतो, खाली जाता येत नाही त्याला, टी व्ही बघता येत नाही, कारण आता खाली मलाच जायला वेळ मिळत नाही आणि ही सोसायटी नवीन असल्यामुळे मी त्याला एकट्याला सोडू शकत नाही। सो बघू, थोडंसं रुटीनमध्ये यायला वेळ लागेल। चला मग व्हिडिओलाही सुरुवात करूया। व्हिडिओ आजचाही शेवटपर्यंत नक्की पहा। बाकी आपल्याला कितीही कामं असू देत, इतर एक्स्ट्रा कामं मग ती घरातली असू देत किंवा मग बाहेरची असू देत, पण स्वयंपाक मात्र आपला कधीच चुकत नाही। एखाद्या वेळी होतं, आता आमचं जसं संध्याकाळच्या वेळेचं काहीतरी खाणं होतं बाहेर, पण सकाळचा आणि रात्रीचा स्वयंपाक मी दोन्ही टाईम करते, कारण कुकटॉप गॅस आला होता, मग कशाची वाट बघणार, बाहेर खाण्यापेक्षा आपलं घरीच बनवलेलं बरं। सो स्वयंपाक केला फटाफट आणि भांडी घासली, कारण इतके बॅक टू बॅक कामं माझ्या मागे आहेत। भांडी घासता घासता एका साईडला मशीनही लावली आणि या साईडनी फार उजेड येतो, त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण मी आता ॲडजस्ट करते थोड्याच दिवसात मी एकदम छान व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल। आता खरंच ॲडजस्टमेंट चालू आहे। सो हे काम पटापट करते, त्यानंतरचीही माझी बरीचशी कामं आहेत। सो स्टे ट्यून्ड। तर आता मी रियांशला घ्यायला आले होते ट्युशनवरून, ट्युशन सुटली आणि इथून आम्हाला जायचं आहे आता वॉश बेसिनच्या वर लावायचे आहेत मिरर, आणि मिरर आता नाही आहेत। सो मिरर घ्यायला चाललोय आणि रियांश काय बोलतोय, कुठे चाललोय आपण? मिरर घ्यायला। चला, वडापाव खायचंय तुला, कालच तर खाल्ला रे बेटा। काय पाहिजे? च्युइंगम नाही खायचंय, च्युइंगम खराब असतं शोना, केमिकल असतं त्यात। हां चल लवकर। I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away, but I've known you too long. तर मिररच्या शॉपमध्ये आल्यानंतर मला कळलं की आपल्याला जसा मिरर पाहिजे असते, जसा फूट म्हणजे जितका फूट पाहिजे असते तितका आपल्याला घ्यायचा असतो। मला आतापर्यंत वाटत होतं की मिरर जे लावलेले असतात त्याच्यापैकीच काहीतरी घ्यायचं असतं जो मिरर लावलेला आहे। सो आम्ही साईज त्याला सांगितली, आता तो मिरर नंतर आणून देईल। सो इथलं काम आमचं झालेलं आहे। काय पाहिजे? व्हील्स? कुठे आहे व्हील्स? हां ठीक आहे।
गाडीवर आमची मस्ती चालली होती. 2 व्हील्सचे पॅकेट घेतले होते, एक त्याच्यासाठी आणि एक माझ्यासाठी. येस, मीही त्याच्यासोबत कधी कधी खाते. सो त्याने तर त्याचं संपवलं, पण माझं जे राहिलं होतं ते मी त्याच्या फोल्डरमध्ये ठेवलं होतं आणि तेच तो लपून लपून खात होता आणि मी त्याला बोलत होते तेव्हा. सो अशी कॉमेडी आमची चालली होती. त्यानंतर मग संध्याकाळचं जसं मी बोलले की काही ना काही खाणं होतं. म्हटलं चला आज समर्थ वडेवाल्याकडून वडे आणलेत, वडापाव खूप छान असतात त्याचे. सो आता आम्ही हे एन्जॉय करतो. गरमागरम खाल्ले तरच मजा असते वडापावची. सो पहिले हे एन्जॉय करणार आणि नंतर बोलूयात आपण. तर खूप दिवसापासून नुसतं फिरणं होतं आहे. म्हणजे 25 तारखेपासून मी घराच्या पूजेच्या कामाला लागली. त्यानंतर अमरावतीहून सगळेजण आले, त्यांच्यासोबत फिरण्यामध्ये खूप लांब फिरणं झालं. तुळशीबाग, कात्रजला गेलो, त्यानंतरही बरंच फिरणं झालं. आणि आता रोजचंही फिरणं होतच असतं. कामाचा स्ट्रेस, खूप जास्त काम, त्यामुळे बॉडी तर ऑलरेडी स्ट्रेस किंवा मग बॉडीला तर ते जाणवतंच की आपण स्ट्रेसमध्ये आहोत किंवा खूप जास्त काम आहे. पण तेवढंच ते आपल्या स्किनलाही जाणवतं. एकदम स्किन अशी डल झाली आहे आणि जो सगळा इफेक्ट असतो तो आपल्या इथे दिसतो. आणि तसंच माझं झालं आहे बघा, चेहरा किती डल झाला आहे. कारण एवढ्या दिवसापासून मी काही स्किनकडे, माझ्या चेहऱ्याकडे लक्षच दिलेलं नाही आहे. एवढे फिरले पण स्किनची अजिबात काळजी घेतली नाही. क्लिन्झरही लावायला मला वेळ मिळाला नाही. म्हटलं चला आजही काय बिझीच डे होता, पण म्हटलं नाही, आज वेळ काढून आपल्या चेहऱ्याचा आपण केअर करायची आहे आज. सो त्यासाठी मी एक बेस्ट प्रॉडक्ट तुमच्याशी शेअर करणार आहे, ज्यामुळे फेस एकदम क्लीन होतो. ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, जे काही पोल्युशनमध्ये तुम्ही फिरला असाल, जे काही पार्टिकल्स तुमच्या चेहऱ्यावरती असेल ते सगळे निघून जातील. आणि कुठलं प्रॉडक्ट आहे हे मी शेअर करते. चला तर मग बघूया कुठलं प्रॉडक्ट आहे आणि काय काय त्याचे बेनिफिट्स आहेत. तर माझ्याकडे आहे हे नेचर फॉर नेचरचं क्विक एन्हान्स फेस क्लिन्झर. हे प्रोडक्ट कसं आहे हे आपण बघूया. पॅकेजिंग याची इतकी सुंदर आहे आणि हे प्रोडक्ट मी यूज केलं आहे. खूप छान इफेक्ट देतं आणि आज म्हणूनच मला असं वाटतं की याची माझ्या चेहऱ्याला खूप जास्त गरज आहे. तर हे बघा, अशी छानशी क्यूटशी पॅकेजिंग आली आहे याची. तर हा बॉक्स नाही आहे, बॉक्स याच्या आतमध्ये आहे. हे बघा, असा लाकडाचा बॉक्स आहे, खूपच सुंदर. नेचर फॉर नेचर लिहिलं आहे इथे आणि इथे आहे क्विक एन्हान्स फेस क्लिन्झर. तर हे जे फेस क्लिन्झर आहे ते 100% नॅचरल इन्ग्रेडियंट्सनी बनलेलं आहे. हा जो पॅक आहे त्यावर तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट्स लिहून दिलेले आहेत. नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत, म्हणजेच लोटस, सॅफ्रन फ्लावर, चंदन, मुलतानी मिट्टी, हळद म्हणजे आपली हळद, त्यानंतर रोज पेटल्स, हे सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स यामध्ये यूज केलेले आहेत. आणि त्यामुळेच जेव्हा तुम्ही फर्स्ट टाईम हे प्रोडक्ट यूज कराल, जेव्हा तुमचा चेहरा क्लीन्स कराल, तेव्हाच तुम्हाला फर्स्ट टाईम रिझल्ट मिळेल. मी आधी यूज केलेला आहे आणि मला माहिती आहे रिझल्ट कसा आहे, म्हणून मी ठरवलं आहे आज की आज मला माझा फेस क्लीन करायचा आहे. आणि यामध्येही हे कसं यूज करायचं आहे हे छोटंसं एक बुक नाही म्हणता येणार याला, पण यामध्ये सगळं दिलेलं आहे की कसं हे यूज करायचं आहे. आणि त्यानंतर एक स्पॅच्युला आला आहे लाकडाचा, खूप क्यूट आहे बघा. तर चला मग बघूया हे कसं यूज करायचं. तर हा वुडन बॉक्स आहे आणि त्यामध्ये आहे हे काचाचं कंटेनर, जे की फिक्स आहे. पण हे पॅक म्हणजेच हे पावडर संपल्यानंतरही हा कंटेनर, हा बॉक्स तुम्ही यूज करू शकता. मी तरी यूज करणार आहे. आणि यामध्ये असं एकदम फाईन पावडर आहे, हे बघा असं. तर हे आता आपल्याला घ्यायचं आहे 2 टेबलस्पून. मी काचेच्या बॉलमध्ये 2 टेबलस्पून पावडर घेते. तर हा जो स्पॅच्युला दिला आहे त्यानेच मी असं 2 टीस्पून घेणार आहे. तर काचेच्या बॉलमध्ये 2 टीस्पून मी घेतला आहे फेस क्लिन्झर आणि त्यामध्ये मी ॲड करणार आहे रोज वॉटर. जसं आपण मुलतानी मिट्टीचा फेस पॅक रेडी करतो तसंच आपल्याला हे रेडी करायचं आहे. थोडं थोडं रोज वॉटर टाकायचं आहे. रोज वॉटर टाकते. जर रोज वॉटर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही यामध्ये नॉर्मल वॉटरही यूज करू शकता किंवा मग वॉर्म वॉटर टाकलं तर फारच छान. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे असं. तर छान मी याला मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी हे फेसला लावणार आहे आणि लावून 2 ते 3 मिनटं छान मसाज करायचे. यामुळे काय होतील, जे आपल्या चेहऱ्यावर पोल्युशन, डर्ट जे आहे
ते निघून जाईल, एक्सेस ऑइल असेल तेही निघून जाईल, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतील तेही निघून जाईल. सो आता मी याला 2 ते 3 मिनटं छान मसाज देते आणि मग आपल्याला नॉर्मल वॉटरनी हे वॉश करायचं आहे. So inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm so. तर 2 ते 3 मिनटं मी छान मसाज केली आहे आणि थोड्या वेळाने हे पॅक सारखं होऊन जातं आणि आणखी मसाज करायला थोडा त्रास होतो. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि परत मसाज करायची छान. आणि आता छान मसाज झाल्यानंतर मी नॉर्मल पाण्याने चेहरा माझा वॉश करून येते, किंवा मग आता थंडीचे दिवस आहे तर तुम्ही वॉर्म वॉटरनेही चेहरा वॉश करू शकता. तर मी पटकन जाते आणि चेहरा वॉश करून येते. तर मी चेहरा वॉश करून आली आहे. नॉर्मल वॉटरने मी वॉश केला आणि खूप फ्रेश वाटतंय. म्हणजे जसं आतापर्यंत मी घराची क्लिनिंग करत होती तसं एकदाचं माझं चेहऱ्याचं मी क्लिनिंग केलं असं मला वाटतंय. खूप छान इफेक्ट आहे. आणि जे काही एक्सेस ऑइल होतं, जे काय पोल्युशनचे पार्टिकल्स किंवा मग धूळ वगैरे बसली असेल ती सगळी निघाली आहे. तर आता मी रिलॅक्स आहे, कारण आता माझा चेहरा एकदम क्लीन झाला आहे. सो तुम्हीही हे प्रॉडक्ट बिंदास यूज करू शकता. खूप छान आहे आणि यूज केल्यानंतरच तुम्हाला कळेल. मसाज केल्यानंतर तुम्ही त्याला फेस पॅक लावल्यासारखं 2 ते 3 मिनटं अजूनही ठेवू शकता, म्हणजे फेस पॅकचीही गरज नाही. आणि याचे जे पार्टिकल्स आहेत ते अगदी फाईन पार्टिकल्स आहे, त्यामुळे कुठलंही रिॲक्शन किंवा काही होणार नाही, काही जास्त आग वगैरे होणार नाही, जळजळ होणार नाही. आणि आता आपण चेहरा क्लीन केला आहे तर त्यानंतर टोनर किंवा मग मॉइश्चरायझर आपल्याला लावायचंच आहे, कारण जे काही धूळ आणि पार्टिकल्स ते आपण पोर्समध्ये फसलेले होते ते काढलेत आणि आता त्याला बंद करायचं आहे. सो टोनर किंवा मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. ते मी लावते आणि आरामात आता मी झोपणार आहे शांतपैकी. खूप कामं झाली आजची आणि फायनली हे काम खूप दिवसापासून राहिलेलं होतं तेही आज पूर्ण झालं. सो छान फ्रेश वाटतं आता मला. आणि चला मग तुम्ही हे प्रोडक्ट नक्की यूज करून बघा. कसं वाटतं तुम्हाला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आज काय केलं मी तुमच्याशी मी शेअर केलेलंच आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. मी भेटते तुम्हाला एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.